नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, eScience गुरुमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता बायनोमियल डिस्ट्रीब्यूशन हा चॅप्टर बऱ्यापैकी आपला कंप्लीट झालेला आहे. लास्ट लेक्चरमध्ये आपण मीन, व्हॅरियन्स, स्टँडर्ड डेविएशन इथपर्यंतचा पार्ट कंप्लीट केलेला आहे. आता टोटल चॅप्टरवरती काही 3 क्वेश्चन्स असे आहेत की जी सीईटी 2020 साली थोडेसे डिफरंट पद्धतीने पडलेले. मग ते क्वेश्चन्स कसे सॉल्व करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मग तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मग पहा, पहिला क्वेश्चन जर आपण पाहिला तर या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, द ऑड इन फेवर ऑफ गेटिंग सम मल्टिपल ऑफ 3 व्हेन पेअर ऑफ डायस आर थ्रोन. आता काही पार्ट मी लिहून घेतलेला आहे जो सिंपल आहे, 11th प्रोबॅबिलिटी मध्ये झालेला आहे, इव्हन 10th पर्यंत सुद्धा आपल्याला झालेला आहे. काय आहे सांगा, पेअर ऑफ डायस थ्रोन केलेला आहे. सो आपल्याला माहिती आहे सॅम्पल स्पेस हा 36 वाला असणार आहे, 1 1 पासून 6 6 पर्यंत. सो एन ऑफ एस मी तयार करून घेतलं 36. आता आपल्याला ऑड्स इन फेवर, आता हा वर्ड सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला लक्षात ठेवायचा. जर ऑड्स इन फेवर असा जर क्वेश्चन आला तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये या एक फॉर्म्युला सांगणार आहे, तो फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आणि त्या फॉर्म्युल्यानुसार ऑड्स इन फेवर वाले सगळेच्या सगळे क्वेश्चन सॉल्व करायचे. ठीक आहे. आता कशाचं, गेटिंग अ सम मल्टिपल ऑफ 3. आता जर आपण ती सम केली तर ती सम मल्टिपल ऑफ 3 असली पाहिजे. मग त्याच्यासाठी ए इव्हेंट आपण मानला. सो नीट लक्षात घ्या ना, 1 + 1 2 मल्टिपल ऑफ 3 आहे का नाही, 1 + 2 केलं तर 3 मल्टिपल ऑफ 3 आहे. सो हा 1 2 लिहिला. अशाच पद्धतीनं आपण सगळे नंबर ज्यांची सम केल्यानंतर ती 3च्या पटीत येते ते लिहून घेतले. सो टोटल एन ऑफ ए आपल्याला किती मिळाला, 12 मिळाला. सो आता आपल्याला ऑड इन फेवर तयार करायचा आहे. सो ऑड इन फेवर ऑफ गेटिंग सम ऑफ मल्टिपल ऑफ 3 याचा फॉर्म्युला तयार करताना एन ऑफ ए दॅट इज त्या इव्हेंटचा नंबर डिवायडेड बाय एन ऑफ एस मायनस एन ऑफ ए घ्यायचं. सिंपल फॉर्म्युला आहे, इव्हेंटचा नंबर डिवायडेड बाय एन ऑफ एस मायनस एन ऑफ ए. साधा सोपा फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा. सो एन ऑफ ए बघा, एन ऑफ ए जर बघितलं तर एन ऑफ ए किती आहे आपल्याकडे 12 डिवायडेड बाय एन ऑफ एस, एन ऑफ एस किती आहे आपल्याकडं 36 मायनस एन ऑफ ए. सो एन ऑफ ए अगेन किती आहे 12. सो 12 डिवायडेड बाय 36 मायनस 12 केलं तर 24. सो 12 1 जा 12 2 जा. सो आन्सर 1/2 असणार आहे. आता त्यांनी ॲज टू फॉर्म मध्ये दिलंय. सो 1/2 म्हणजेच आपण लिहितो 1/2. सो आपला ऑप्शन नंबर कुठला करेक्ट असेल, ए करेक्ट असणार आहे. मग इथं तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. जर ऑड्स इन फेवर असा क्वेश्चन सीईटीला आला तर हा फॉर्म्युला वापरायचा, एन ऑफ ए अपॉन एन ऑफ एस मायनस एन ऑफ ए. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. जर तुम्हाला बायनोमियल डिस्ट्रीब्युशनचा पॉईंट ना पॉईंट कळाला असेल तर तुम्हाला हा क्वेश्चन सीईटीला जरी आला तरी सुटणार 100%. नीट समजून घ्या, सिंपल क्वेश्चन आहे. याच्यासाठी मी सांगतो नेहमी कन्सेप्ट नीट समजून घ्या, प्रत्येक पॉईंटचा अर्थ समजून घ्या. सो हिअर रॅन्डम व्हेरिएबल टेक्स द व्हॅल्यू 0 1 2. एक्सच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत आपल्याला 0 1 2. इट्स मीन इज 1.2. त्याचा मीन 1.2 आहे. इफ पी ऑफ एक्स इज इक्वल टू 0, बघा एक्सची जी 0 व्हॅल्यू आहे त्याच्यासाठीची प्रोबॅबिलिटी दिली आहे 0.3 अँड आपल्याला पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 तयार करायचं. सो या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला एक्सची व्हॅल्यू आणि पी ऑफ एक्सची व्हॅल्यू अशा दोन गोष्टी आहेत. सो एक्सची व्हॅल्यू दिली आहे 0 1 2. पी ऑफ एक्स साठी 0 साठीची फक्त व्हॅल्यू दिली आहे बाळांनो. पी ऑफ एक्स इज इक्वल टू 0 ची फक्त व्हॅल्यू दिलेली आहे 0.3. 1 ची नाहीये, 2 ची नाहीये. सो 1 ची माहित नाहीये, सो त्याला आपण पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1, 2 ला पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 असं मानून चालू आहे. नाव आता आपल्याला काय दिलेलं आहे, मीन दिलेला आहे. आता मीन, हा मीन त्यालाच आपण काय म्हणतो, ई ऑफ एक्स एक्सपेक्टेड व्हॅल्यू सुद्धा म्हणतो आपण. सो ई ऑफ एक्सचा फॉर्म्युला काय असतो सांगा, ई ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन ऑफ एक्स इंटू पी ऑफ एक्स. म्हणजे या ठिकाणी जर मी यांचा आणि यांचा प्रॉडक्ट घेतला, दॅट इज एक्स इंटू पी ऑफ एक्स घेतला, तर बघा 0 इंटू हे केलं तर 0, 1 इंटू पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 केलं तर पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1, 2 इंटू हे केलं तर आन्सर असेल 2 इंटू पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2. मग ई ऑफ एक्स म्हणजेच या सगळ्यांची बेरीज असणार आहे. सो याची आणि याची जर बेरीज केली तर पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 प्लस ट्वाइस ऑफ पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2. म्हणजे इथं शिल्लक काय राहणार आहे, ई ऑफ एक्स. बट बाळांनो ई ऑफ एक्स त्यांनी आपल्याला दिलेला आहे ना 1.2. मी याला इक्वेशन नंबर 1 म्हणतो. दुसरी गोष्ट, आता हे प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन असणार आहे ना, म्हणजे पीएमएफ असणार आहे. मग जर हे पीएमएफ असेल
तर या ठिकाणी समेशन ऑफ पी ऑफ एक्स जर आपण केलं तर समेशन ऑफ पी ऑफ एक्सचं पण आन्सर 1 असलं पाहिजे. म्हणजे या सगळ्या प्रोबॅबिलिटीची बेरीज इक्वल्स टू 1 पाहिजे. मग पहिली आहे 0.3 प्लस दुसरी आहे माहीत नाही आहे त्याला आपण पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 मानले आणि तिसरी आहे पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2. या सगळ्या प्रोबॅबिलिटीचे ॲडिशन इक्वल्स टू 1. मग हे प्लस 0.3 तिकडे गेले तर मायनस 0.3 होतील. सो पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 प्लस पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 इक्वल्स टू मला मिळेल 0.7. आता नीट बघा, एक प्रकारे हे दोन आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन्स मिळालेले आहेत नाही. लिनियर इक्वेशन चॅप्टर शिकलो की नाही आपण 10th मध्ये. नीट बघा ना, इथं पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 अननोन आहे, इथं पण पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 अननोन आहे, इथं पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 अननोन आहे, इथं पण पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 अननोन आहे. मग यातला कुठला तरी एक अननोन मला एलिमिनेट केला पाहिजे. सो इथं बघा पी ऑफ एक्सचा कोएफिशियंट 1, इथं पण पी ऑफ एक्सचा कोएफिशियंट 1 आहे. सो आपण याची आणि याची काय करूया, सबस्ट्रॅक्शन. सो लिहिण्याची काय गरज नाहीये. जर मी याच्यातून हे सबस्ट्रॅक्ट केलं तर पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 ला पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 कॅन्सल होईल. मग शिल्लक काय राहील, ट्वाइस ऑफ पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 मायनस या ठिकाणी काय असेल पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 इज इक्वल टू आर एच एस आहे 1.2 मायनस याची आर एच एस आहे 0.7. सो ट्वाइस ऑफ पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 मधून 1 पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 मायनस केला तर फक्त पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 शिल्लक राहील. 1.2 मायनस 0.7 जर आपण केलं तर करा 12 वजा 7 म्हणजे 5. सो 0.5 आन्सर असेल. म्हणजे पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 मिळाला 0.5. आपल्याला पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 नको, काय पाहिजे पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1. सो ही व्हॅल्यू इक्वेशन 1 किंवा इक्वेशन 2 कुठेही ठेवा, मी इक्वेशन 2 मध्ये ठेवतो. मग बघा ही व्हॅल्यू जर इथं ठेवली तर हे पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 प्लस याची व्हॅल्यू आली आहे 0.5 इज इक्वल टू 0.7. सो हे प्लस इकडे आले तर मायनस होतील. म्हणजे पी ऑफ एक्स इज इक्वल टू 1 ची व्हॅल्यू 0.7 मायनस 0.5 केलं तर किती मिळेल 0.2. मग 0.2 जर आपण बघितलं तर आपला ऑप्शन नंबर बी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन सीईटी 2020 सालीच आलेला आहे. क्वेश्चन दिसायला अवघड आहे पण सिंपल क्वेश्चन आहे, नीट समजून घ्यायचं. इथं प्रोबॅबिलिटी जी फाइंड आउट करायची, इथं तर कळतंय एक्स बिलॉंग्स टू बायनोमियल ऑफ 8,1/2 म्हणजे एन ची व्हॅल्यू 8 आहे, पी ची व्हॅल्यू 1/2 आहे. सो या ठिकाणी आपण लिहूया एन ची व्हॅल्यू आहे 8, पी ची व्हॅल्यू आहे 1/2. सो क्यू ची व्हॅल्यू सुद्धा किती असेल 1 मायनस 1/2 केलं की 1/2. नाव आपल्याला हे सॉल्व्ह करायचं. ब्रॅकेटच्या आतलं काय दिलेलं आहे, मॉड ऑफ एक्स मायनस 4 इज लेस दॅन इक्वल्स टू 2. सो मी ते सॉल्व्ह करून तुम्हाला इथं दाखवतो. सो ही व्हॅल्यू अशी कधी फाइंड आउट करत नाही, याला काय करावं लागतं आपल्याला सॉल्व्ह करावं लागतं. आता जर मी हे मॉड काढून टाकलं तर हे मॉड काढून टाकल्यानंतरचा अर्थ असणार आहे की ही जी व्हॅल्यू आहे कुठली एक्स मायनस 4 ही -2 आणि 2 या दोघांच्या मध्ये असते. बघा असं असतं, हे मॉड काढून टाकलं लेस दॅन इक्वल्स टू ग्रेटर दॅन इक्वल्स टू असेल. इक्वल्स टू असेल तर डायरेक्ट प्लस ऑर मायनस घेतो आपण, पण लेस दॅन ऑर ग्रेटर दॅन असं जर साईन असेल तर याचा अर्थ काय असतो, हे मॉड काढून टाकल्यानंतर मायनस व्हॅल्यू इथलं जे साईन असेल ते ॲज इट इज एक्स मायनस 4 हे साईन ॲज इट इज आणि प्लस मधली व्हॅल्यू. सो -2 प्लसच्या मध्ये ती व्हॅल्यू एक्झिस्ट होत असते. मग आता बघा याच्यासाठी जर सोडवलं तर हे -4 इकडे आले तर काय होतील +4, इथं शिल्लक राहतील एक्स. पण तसंच जसं इकडं -4चं +4 केलं तसं इकडच्यासाठी पण ते जातं. सो इकडं आलं तर +4 म्हणजे एकदा ह्याच्यासाठी सॉल्व्ह करून इकडे लिहिलं, एकदा ह्याच्यासाठी सॉल्व्ह करून इकडे लिहिलं. सो 4 - 2 केलं तर आलं 2. सो 2 इज लेस दॅन इक्वल्स टू एक्स इज लेस दॅन इक्वल्स टू 6. म्हणजे एक्सची व्हॅल्यू ही बिटवीन 2 to 6 आहे. मग बघा याचाच अर्थ जर हा असेल तर मी इथं ती व्हॅल्यू पुट करतो. सो पी ऑफ हे साईन मी काढून टाकतो, मॉड ऑफ एक्स याचाच आन्सर आपण हे फाइंड केलंय. सो 2 इज लेस दॅन इक्वल्स टू एक्स इज लेस दॅन इक्वल्स टू 6. म्हणजे पी ची व्हॅल्यू 2 पासून 6 पर्यंतच्या सगळ्या व्हॅल्यूज असणार आहेत. म्हणजेच काय असेल बघा, पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 प्लस पी ऑफ एक्स इज इक्वल टू 3 प्लस पी ऑफ एक्स इज इक्वल टू 4 प्लस पी ऑफ एक्स इज इक्वल टू 5 प्लस पी ऑफ एक्स इज इक्वल टू 6. आता हा क्वेश्चन अवघड नाहीये बट हा क्वेश्चन लेंदी क्वेश्चन आहे. सो सीईटी मध्ये तुम्ही याला सुरुवातीला अजिबात सॉल्व्ह करायचं नाही. बाकीचे राहिलेले सिंपल क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचे आणि नंतर शेवटी या क्वेश्चनकडे यायचं अशा टाईपचे. ओके, सुटत असला तरी सुरुवातीला सोडवायचं नाही. कदाचित पुढचे जे क्वेश्चन्स असतील ते एकदम इझी असतील आणि याच्यामुळे तुमचा तो टाइम वाया जाऊन ते पुढचे जे इझी क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला सुटणार नाही. तो वेळ नेहमी आधी इझी क्वेश्चन्सला द्यायचा, मग आपल्या डिफिकल्ट क्वेश्चन्सकडे यायचं. डिफिकल्ट म्हणजे लेंदी क्वेश्चन्सकडे यायचं आपल्याला. ओके, सो आता हे सॉल्व्ह करताना
आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे पी ऑफ एक्स इज इक्वल टू एक्सचा आपण काय फॉर्म्युला शिकलोय एन सी एक्स पी रेस टू एक्स डॉट क्यू रेस टू एन मायनस एक्स. सो बघा या एक्स इज इक्वल टू 2 साठी जर मी लिहिलं तर फॉर्म्युल्यात एन आहे 8. सो 8c याच्यासाठी एक्सची व्हॅल्यू आहे 2 इंटू पी किती आहे बघा 1/2 रेस टू एक्स आहे 2 इंटू 1/2 रेस टू काय असणार आहे 8 मायनस 2 किती असेल 6. आता मी काय करतो वेळ जाऊ नये हे कसं लिहायचं तुम्हाला एकासाठी कळालं. मी प्लस पुढं कुणाला लिहिणार एक्स इज इक्वल टू 3 साठी पुन्हा एक्स इज इक्वल टू 4 5 आणि 6 साठी. सो वेळ जाऊ नये याच्यासाठी मी काय करतो या सगळ्याच्या व्हॅल्यू लिहून घेतो. लिहून घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने काहीतरी दिसेल. काय सोडवलं मी पी ऑफ एक्स इज इक्वल टू 2 साठी 8c2 पी म्हणजे 1/2 रेस टू एक्स आहे 2 1/2 रेस टू या दोघांची सबस्ट्रॅक्शन 6. त्याच पद्धतीने मी एक्स इज इक्वल टू 3 साठी लिहिलं 4 साठी लिहिलं 5 साठी लिहिलं आणि 6 साठी लिहिलं. आता सॉल्व केलं तर 8c2 कसं सॉल्व करायचं आपण शिकलेलो आहे 8 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 6 फॅक्टोरियल. सो हे 8c2 सॉल्व करा तुम्हाला आन्सर मिळेल 28. नीट बघितलं तर इथं 1/2 बेस सेम आहे. सो बेस सेम असेल बेस एकदाच रेस टूची ॲडिशन. सो 1/2 रेस टू 8. सिमिलरली 8c3 सॉल्व करा 56 बेस सेम 5 + 3 8. 8c4 सॉल्व केलं तर आन्सर येईल 70 1/2 रेस टू 8. 8c5 सॉल्व केलं तर 56 अगेन 5 + 3 रेस टू 8 अँड 8c सॉल्व केलं तर अगेन 28 अँड 1/2 रेस टू 6 इंटू 1/2 रेस टू 2 केलं तर 1/2 रेस टू 8. आता नीट बघा याच्यातून आणि याच्यातून सगळ्यामधून 1/2 रेस टू 8 काय निघतोय कॉमन. मग शिल्लक काय राहिलं बघा इथं 28 + 56 + 70 + 56 + 28. सो या ठिकाणी जर जो न्यूमरेटर दिलाय त्या न्यूमरेटरची जर तुम्ही ॲडिशन केली तर आन्सर असेल 238. 1/8 केलं तर 1/8 केल्यावरती काहीच प्रॉब्लेम नाहीये 1/8 1च असणार आहे. बट 2/8 केलं तर आन्सर असेल 256. सो 238 अपॉन 256 या ठिकाणी जर बघितलं तर कुठंच ऑप्शन नाहीये सध्या. सो आपल्याला काय करावं लागेल या दोघांना सुद्धा 2 न डिवाइड होते. सो याला जर आपण 2 न डिवाइड केलं तर आन्सर असेल 119 डिवायडेड बाय याला जर आपण 2 न डिवाइड केलं तर आन्सर असेल 128. सो 119 अपॉन 128 असा ऑप्शन आपला कुठला बघा इथं ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे. आय होप ही तिन्ही सुद्धा एक्झाम्पल तुमच्या लक्षात आले असतील. जर बायनोमियल डिस्ट्रीब्युशन आता बायनोमियल डिस्ट्रीब्युशन तर टोटल पॉईंट आपला टोटल चॅप्टरच आपला कंप्लीट झालेला आहे. जर बायनोमियल डिस्ट्रीब्युशन सोडवताना जर तुम्हाला काही डाऊट आला तर तो डाऊट मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तो डाऊट आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. आता याच्या पुढचा चॅप्टर आपण कुठला चालू करणार आहे फर्स्ट सेक्शनचा करायचा का सेक्शनचा करायचा. तुम्हाला जर एखादा चॅप्टर हवा असेल की तुम्हाला वाटतंय की आपण हा चॅप्टर चालू करावा तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकन प्रेस करा आणि मी जे व्हिडिओज तुमच्यासाठी घेतोय ते जर तुम्हाला समजत असतील तर लाईक बटन सुद्धा प्रेस करा. थँक्यू फ्रेंड्स.